हाय ग्रेस फॅमिली. कशी आहे तुम्ही सगळी? समजा जाता सगळी बरं आहे म्हण याचं आम्ही आख्या चिट्स रेडी करून दवरलाय. सो आमगे यूट्यूब गिव अवेचो होय आम सगळे हिंगा चिट्स रेडी करून दवरलाय. ओके, जे कोण पार्टिसिपेट केलाय ते गिव अवेक. ओके, थँक्यू ऑल फॉर पार्टिसिपेटिंग. या थँक यू एवरीवन फॉर पार्टिसिपेटिंग. आणि चोया कोण जिखतो आता. ओके, हू इज द लकी विनर? या सो लेट्स स्टार्ट. लेट्स स्टार्ट. वेट, बरे हालया मग. होय हालो या मिक्स करूया. बरे मिक्स कर. मिक्सी स्मूदी. ओके, बरो काढा अनु. होय बरं काटा सफल्या. ओके हांव काटवले एकच इथून तुला आय थिंक सो दिस वन. ओके, ओपन ओपन. Natasha Rodriguez. Congratulations. You are the winner of the giveaway. Yay! Congratulations Natasha once again. आम तुका ईमेल कोतोली. ओके, आम मातशें तुगे फोन नंबर मातशें धाड. सो आम तुका कॉन्टॅक्ट कोतोली कित्याक आम मागीर वचपाची रोखडी. ओके, आणि फ्रेंड्स कोण गिवअवे जिखलो ना जाल्यार प्लीज सॅड जायना काय. आम नेक्स्ट टाइम न्हू गिवअवे चड दितोली. आणि इतले म्हण आतां हांव व्लॉग एंड करता. मेळची तुमकां नेक्स्ट व्लॉगा. अंटील देन मोगासू. सी यू बाय. बाय. आणि विसरू नाकाय आमगे चॅनल सबस्क्राईब कराय. बाय बाय बाय. सी यू.